स्वामी समर्थ नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो आज आपण धनाची देवता श्री स्वामी समर्थ माऊली यांचा एक चमत्कारिक मंत्र ऐकणार आहोत आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी देवतांच्या मंत्रांचे खूप मोठे महत्व आहे या मंत्र जपानच्या साह्याने अनेक लोक लखपती आणि करोडपती झालेले आहेत संकटे दुःख अडी अडचनी, गरिबी दारिद्रता साडेसाती पणवती छळ कपट कट कारस्थान आणि करणी विनाशक असा हा आजचा स्वामी माऊलींचा स्वामी आईचा मंत्र आहे अशा प्रकारचा नकारात्मक शक्तींची छाया तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर असेल तर आजचा हा मंत्र ऐकल्याने या सर्व गोष्टींचा नायनाट होऊन जाईल भक्तांनो तुमच्या सोबत घडणाऱ्या सर्व वाईट गोष्टी जळून जातील स्वामी आईचा आशीर्वाद लाभेल तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना सुख समृद्धी शांती लाभेल तुमच्या पैशा सर्व अडचणी सुटतील हा स्वामी समर्थ आईचा माउलीचा मंत्र जप ऐकल्याने धनाची आणि संपत्तीची प्राप्ती होते असे मानले जाते कि स्वामी आईचा हा मंत्र जो पण भक्त ऐकतो किंवा एकशे आठ वेळा या मंत्र जपाचे नामस्मरण करतो त्या भक्ताच्या आयुष्यातील सर्व अडी अडचणी दुःख स्वामी आई स्वामी माऊली कायमचे नाहीशे करतात आणि त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये पैसा दौलत आणि संपत्तीचा वर्षाव करतात भक्तांनो हा स्वामी आईचा मंत्र ऐकल्याने तुम्हाला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही भक्तांनो तुम्ही खूपच काळजीत चिंतेत असाल आणि पैसा तुमच्या जवळ टिकत नसेल तर तुम्ही हा आजचा स्वामी आईचा मंत्र काळजीपूर्वक आणि मन लावून ऐकला पाहिजे या अद्भुत महाशक्तिशाली मंत्राच्या प्रभावामुळे अनेक स्वामी भक्तांच्या पैशा संदर्भातील समस्या सुटल्या आहेत हजारो आणि लाखो रुपयांचे कर्ज फिटले आहे उद्योग धंदा आणि व्यवसायामध्ये मोठे यश मिळालेले आहे जे पण स्वामी भक्त चांगल्या सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत होते त्यांना चांगल्या पदावर नोकऱ्या आहेत कुटुंबातील गरीबी कायमची दूर झालेली आहे हा मंत्र स्वामी आईचा दैवी आदी शक्ती मंत्र आहे स्वामी भक्तांनो तुम्ही जी पण मनात इच्छा बाळगता ती इच्छा या मंत्रामुळे पूर्ण होते स्वामी भक्तांनो स्वामी आईच्या आशीर्वादाने हा मंत्र तुमच्या पर्यंत असेल तर याला स्वामी आईचा आशीर्वाद समजून आजचा हा मंत्र संपूर्ण ऐका नक्कीच तुमच्यावर असलेली सर्व संकटे आणि अडीअडचणी दूर होतील स्वामी आई सदैवच आपल्या लेकरांच्या पाठीशी आहेत प्रिय स्वामी भक्तांनो तुमचा स्वामी आईवर विश्वास आहे ना मग चिंता आणि काळजी करत बसू नका आजच्या या मंत्राचा एकशे आठ वेळा मंत्रोच्चार करा आणि जर का स्वामी भक्तांनो तुमच्याकडे पुरेसा वेळ नसेल तर तुम्ही तुमच्या मोबाईल वर हा मंत्र आज संपूर्ण ऐका कारण नामस्मरण केल्याने जेवढे पुण्य मिळते तेवढेच पुण्य हा मंत्र श्रवण केल्याने सुद्धा मिळते हा मंत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये दुकानामध्ये कामाच्या ठिकाणी किंवा तुमच्या लावून ऐकू शकता स्वामी भक्तांनो हा स्वामींचा मंत्र ऐकण्यापूर्वी आपण जर या स्वामीमय युट्यूब चॅनेल वर नवीन असाल तर या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि स्वामी आईसाठी या व्हिडिओला एक लाईक करा कमेंट मध्ये स्वामी समर्थ माऊली तूच आमची आई असे टाईप करा स्वामी समर्थ आई तुमच्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण करतील ऐकूयात आजचा हा स्वामी मंत्र। ओम नमो स्वामी अंबा स्वामी अम्बा माताय नमः ॐ नमो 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 स्वामी अम्बा माताय नमः नमो स्वामी अम्बा माताय नमः ॐ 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 नमो स्वामी अंबा माता नमः ओम नमो स्वामी अम्बा माताय नमः ओम नमो स्वामी अंबा माताय नमः ओम नमो स्वामी अंबा माताय नमः ओम नमो स्वामी अम्बा माताय नमः ॐ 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 नमो स्वामी अम्बा माताय नमः नमो स्वामी अम्बा माताय नमः ॐ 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 नमो स्वामी अम्बा माताय नमः